केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। गुरुपौर्णिमेनिमित्त कोल्हापूरचे 26वे मठाधिपती परमपूज्य श्री सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या ज्येष्ठ शिष्या परमपूज्य शोभाताई माऊली आणि त्यांच्या शिष्यांनी काडसिद्धेश्वर महाराजांच्या तसबिरीला चांदीचं कलात्मक सिंहासन अर्पण केलं। गुरुपौर्णिमेनिमित्त मोठा उत्साह यावेळी पाहायला मिळाला। गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिनी प्रत्येक शिष्य गुरूंचे भक्त आपल्या परीने वैयक्तिक किंवा सामुदायिकरित्या आपल्या सद्गुरूंनी आपल्यावर केलेल्या प्रेमाबद्दल, दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि उपकाराबद्दल उतराई होण्यासाठी धडपडत असतात। ब्रह्मज्ञानी सद्गुरू 26वे मठाधिपती कोल्हापूर श्री सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या ज्येष्ठ शिष्या परमपूज्य शोभाताई माऊली आणि त्यांच्या शिष्यांनी मुंबईतील दादरमधील श्रीकृष्ण मंदिर हॉलमध्ये भव्य रोषणाई केलेल्या मंचावर काडसिद्धेश्वर महाराजांच्या तसबिरीला चांदीचे कलात्मक सिंहासन अर्पण केलं। चांदीचं छत्र असणाऱ्या चांदीच्या आसनावर सद्गुरूंची तसबीर स्थापन केली। संपूर्ण सभागृह सद्गुरूंच्या नामघोषात दुमदुमून गेलं। या क्षणाचा आनंद परमपूज्य शोभाताईंच्या चेहऱ्यावर दिसत होता। आरती दासबोध वाचनानंतर परमपूज्य शोभाताई यांनी सद्गुरूंचे महत्त्व आणि त्यांनी दिलेल्या बोधावर मार्गदर्शन केलं। आरती महाप्रसादानं सांगता झाले। यावेळी शेकडो भक्तगण उपस्थित होते। आजचा गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी आज आपण आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज बाप्पांना चांदीच्या आसनावर बसवणार आहोत। आजच गुरुपौर्णिमेला शिष्याचं कर्तव्य आहे की सद्गुरूंना मोठ्या आसनावर बसवायचं। बागेवाडीच्या प्रवचनच्या वेळेला महाराजांनी मला त्यांच्या आसनावर बसवलं होतं। महात्म्यांनी सद्गुरूंनी सांभाळली की सद्गुरूंवर अपार प्रेम, सद्गुरूंच्या बोधावर असलेली निष्ठा आणि सद्गुरूंनी आखून दिलेली जीवनशैली, त्यांची नामसाधना ही जर स्वामींनी जशी हस्तगत केली सिद्धरामेश्वर महाराजांकडून, ताईंनी जशी हस्तगत केली स्वामींकडून, ती स्वामींनी तुम्हा आम्हा सगळ्यांच्या कुटुंबियांना द्यावी ही स्वामींच्या चरणी आज विनंती। बघा, आजचा दिवस म्हणजे किती महिन्यापासून आम्ही या दिवसाची वाट बघत होतो। असो, सद्गुरूंनी आपल्यावर एवढे उपकार केलेले आहेत। सगळ्यात महत्त्वाचा उपकार कुठला हो? ज्ञान देऊन आपलं सार्थक केलेलं आहे। आपण आपल्या देहावर जेवढं प्रेम करतो, आपल्या नातेवाईकांवर जेवढं प्रेम करतो, त्याच्यापेक्षा अनेक पटीने जर तुम्ही आत्म्यावर, आतल्या शक्तीवर प्रेम केलं, त्या गुरूंवर प्रेम केलं, त्याच दिवशी तुम्हाला दर्शन झालं पाहिजे। एक गुरुकृपा आवश्यक लक्षात ठेवा। म्हणून आजचा दिवस आहे की जेवढे जेवढे स्वामींनी आपल्यावर उपकार केले, जेवढं जेवढं स्वामींनी आपल्याला ज्ञान दिलं, प्रेम दिलं, जवळीक दिली, आपले सगळ्या अडचणी ऐकल्या, त्याच्यातून मार्ग दाखवले आपल्याला, त्याच्यातून कसं बाहेर पडायचं ते सांगितलं, दुःखाच्या परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं ते सांगितलं, तेव्हा असे अनेक उपकार केल्याबद्दल आजचा दिवस हा कृतज्ञता व्यक्त करायचा दिवस आहे। शिष्यांनी गुरूंचं कार्य शेवटपर्यंत चालू ठेवणं हीच त्यांची आज्ञा ऐकणं आहे। आमचे दिवसभर
कोकणातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.